हाय गाइस, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल रेडिस होमिया. आपले स्वागत आहे माझ्या मुलाच्या इट्स होमी या चॅनलवर. मी आता तुमच्यासाठी करून दाखवणार आहे मालवणी पद्धतीतलं सुकं चिकन. त्या साहित्य काय काय आहे ते तुम्हाला मी दाखवतो. हे पाव किलो चिकन, त्याच्यानंतर 1 वाटी सुकं खोबरं जे मी किसून भाजून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर कांदा आणि टॅमॅटो फ्राय करून घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. ही गरम मसाल्याची पेस्ट आहे. आणि खास करून मी कायम हे आलं लसूण हे कायम मी ठेसूनच घेतो, त्याची पेस्ट करत नाही. ठेसून घेतल्यामुळे त्याचा जो स्वाद आहे तो खूप चांगला येतो. तर मी आता या सगळ्या रेसिपीला सुरुवात करतो. आपण हे चिकन घेऊन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे टॅमॅटो आणि कांदा आपण जो फ्राय करून घेतलेला आहे त्याची एक पेस्ट करायची आहे. फक्त टॅमॅटो आणि कांद्याचीच पेस्ट करायची आहे. आपण जे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे त्याचं मी काय करायचं हे मी नंतर सांगतो तुम्हाला. आता मी याची पेस्ट करून घेतो अगोदर. मी आता हे आलं आणि लसूण मी ठेसून घेतो. ते मी ठेसून झाल्यावर दाखवतो कसं आहे ते. हा जो खलबत्ता आहे तो मी खास अलिबागवरनं घेऊन आलेलो आहे. अलिबागला ते खलबत्ता वगैरे हायवेला खूप चांगलं मिळतं. हे बघा, अशा प्रकारे त्याची क्रश झालेला आहे तो, म्हणजे एकदम जाडसरच ठेवायचा आहे जेणेकरून त्याचा सुगंध मस्त येईल. हे बघा, तुमच्या लक्षात येईल मी आता कसं केलेलं आहे ते. आता कांदा आणि टॅमॅटोची ही अशा प्रकारे पेस्ट तयार झालेली आहे, तुमच्या लक्षात येईल. आता मी पुढे काय कृती करणार आहे मी तुम्हाला दाखवतो. आता बघा, मी हा गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. त्यात मी मोठे चमचे 2 ते 2.5 मोठे चमचे मी तेल गरम करत ठेवतो. कारण का आपण सुकं खोबरं पण वापरणार आहे, त्यालाही तेल सुटणार आहे. पण आम्हाला ह्या चिकनमध्ये पाण्याचा एकही थेंब न वापरता मला हे सुकं चिकन करायचं आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. आता थोडा तेल तापून द्या, मग मी तुम्हाला दाखवतो काय करायचं ते. हे चिकनचे जे आपण पीस तयार केलेले आहेत ते बघा, ते आपण फ्राय करून घेणार आहोत. फ्राय करताना सांभाळून करा की जेणेकरून ओले असतात, हात भाजण्याची शक्यता असते. म्हणजे असं झाऱ्यामध्ये घेऊनच ते सोडायचे असतात. बघा, हे मस्तपैकी असं छान फ्राय करून घेतले ना, मग ते सुका चिकनमध्ये म्हणजे एकदम मस्तपैकी क्रिस्पी लागतात. मला आता मी दाखवतो जवळ घेऊन. बघा, त्याचे मस्त असे फ्राय झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आता मस्तपैकी आपले चिकन फ्राय झालेलं आहे. आता हे फ्राय झालेलं चिकन आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता हे तेल बघा उकळत आहे. याच्यात थोडंसं पाणी असल्यामुळे ते तडतडतं आहे, पण ह्याच तेलामध्ये आपल्याला सुकं चिकन शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकणार आहोत. त्यानंतर आपण टाकणार आहोत आपण जे आलं आणि लसूण याची जी पेस्ट केलेली आहे ती टाकणार आहोत. असं छानपैकी त्याचा कच्चापणा जाण्यासाठी आपण 1 ते 2 मिनिटं त्यांना ढवळून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यात टाकणार आहोत आपण जो गरम मसाल्याची जे पेस्ट केलेली आहे ती आपण 1 चमचा टाकणार आहोत. हे बघा, ती पण आपण थोडीशी
1 ते 2 मिनटं परतून घेणार आहोत. ह्यात थोडीशी आपण हळद, स्पेशल मालवणी मसाला, आपल्याला जेवढं तिखट लागेल तेवढं घ्यायचं आहे. मी 2 चमचे घेतो, 1.5 चमचा, कारण का हा स्पेशल आहे. आम्ही घरीच बनवलेला आहे हा मालवणी मसाला. त्यानंतर हा आहे चिकन मसाला. तो मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. बघा मस्त कसा असा सुगंध आणि कलर बघा सुटलेला आहे. आता आपण जी धना पावडर टाकणार आहोत ती मी तुम्हाला सांगायला विसरलो. 1 चमचा धना पावडर. त्यानंतर आपण जी ही कांदा आणि टॅमॅटोची प्युरी केलेली आहे ही कांदा आणि टॅमॅटोची प्युरी केलेली आहे ती आपण त्याच्यात मिक्स करणार आहोत. बघा कसं तेल सुटलं आहे. छान असा कड येईपर्यंत आपण याला परतत राहूया. ह्याच्यात आपण एकही थेंब पाणी टाकलेलं नाही आहे, तुम्ही बघितलं असाल. बघा कसं स्ट्रक्चर. आता याला थोडीशी उकळी येईपर्यंत आपण याला मंद आचेवर ठेवायचं आहे. यात लवकरच शिजावं त्यासाठी आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं होतं की मी हातानेच मीठ टाकतो, कारण का चमच्याने मीठ मला जास्तच होतं आणि मला त्याचा अंदाज येत नाही. हाताने माझा परफेक्ट बसलेला आहे मला हात. थोडंसं बघा तेल सुटलेलं आहे, तुमच्या लक्षात येईल. परत त्याला थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. त्यात थोडीशी कोथिंबीर, सगळी नाही टाकायची आहे, त्यानंतर आपल्याला ती लागणार आहे. आणि आता आपण ह्यात टाकणार आहोत फ्राय केलेलं चिकन. आणि सगळ्यात सिक्रेट म्हणजे आपण जे किसून ठेवलेलं खोबरं आहे ना, ते असं हाताने कुस्करून घ्यायचं आहे आधी. आणि ते असं वरती शिवरायचं आहे. आणि ह्याची तुम्ही जर टेस्ट बघाल, तुम्ही एकदा घरी नक्की करून बघा, मला खूपच आवडेल. बघा मी ह्याच्यात पाण्याचा एकही थेंब वापरलेला नाही आहे. ह्याला असंच वाफेवर शिजून घ्यायचं आहे. मी आता ह्यावर थोडंसं झाकण ठेवणार आहे. त्याला 5-5 मिनिटांनी असं ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते खालती लागणार नाही, कारण का आपण पाण्याचा याच्यात एकाही थेंबाचा वापर केलेला नाही आहे. हे तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर
किंवा नुसतं असंही खाऊ शकता। आणि याची खास खाण्याची मजा आहे ती तुम्ही चाकण्यालाही वापरू शकता। मस्त सुकन चिकन आपलं मस्त एकदम तयार झालेलं आहे। आता ह्याच्यावर कोथिंबीरनी शिवरायची आहे आणि आपलं सुकं चिकन खाण्यासाठी तयार। ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून सांगा आणि आवडली तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद। तुम्हाला खाऊन सांगेल कसं झालंय ते। सुकं चिकन ते सांग। त्यांनी ऐकलं मागाशी तुम्ही बोलताना। सुकं चिकन मी आता खाते, मस्त आहे, छान झालाय। पिठी भाकरी बेटा ते सांग, ते सांग मालवणी पिठी। मालवणी पद्धतीत पिठी केली आहे। कांदा, मिरची, लसूण, कोथिंबीर, भाकरी तांदळाची।